तर भगवंत सांगतायत, की या शरीराला क्षेत्र म्हटलंय आणि शरीराला जाणणाऱ्याला क्षेत्रज्ञ म्हटलं आहे. अर्जुनाला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान व ज्ञेय याबद्दल जिज्ञासा होती. या सर्वांबद्दल जेव्हा त्याने श्रीकृष्णांकडे पृच्छा केली, तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, की या शरीराला क्षेत्र असे म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. हे शरीर म्हणजे बद्ध जीवांचे कार्यक्षेत्र आहे. बद्ध आहे हो. मग जसं आपण पुढे जाऊन बघणार आहोत 14व्या अध्यायात, की मग सत्व असो, रज असो, तम असो, सगळे गुण बांधतायत त्या आत्म्याला, त्या जीवात्म्याला बांधतायत. कारण या कुठे बांधतायत तर या भौतिक प्रकृतीमध्ये, जी कशाखाली आहे? मायेखाली आहे. ती माया भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. पण त्या मायेच्या नियंत्रणाखाली तो जीवात्मा आहे ना. आणि म्हणून तो सतत बद्ध आहे. आणि का बद्ध आहे? कारण त्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या दुःखालयामध्ये परत परत फिरायचंय. कारण तो इच्छा करतो. आणि इच्छा करतोय तसे त्याला जन्म मिळतायत. ही इच्छा केलीये, मला आता हे खावंसं वाटतंय, मला मला हे मांस खावंसं वाटतंय, मला हे कोंबडी खावीशी वाटते. पुढचा जन्म त्याचा असो. आणि म्हणून आत्ताच आम्ही अ, त्या भक्ती वृक्षाच्या ग्रुपमध्ये एका चर्चा करत होतो. मामसा म्हणजे काय, की आत्ता तू हे खातोयस, पण पुढचा जन्म तुला असा येईल, की मी तुला खाणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे हे भाव म्हणजे जेव्हा आपण 14व्या अध्यायात सत्व, रज आणि तम मग तामसिक भाव जो इग्नोरन्समध्ये असतो, जो अगदी अंधकारामध्ये असतो, ते ते सगळे मग त्या त्या मत्सरी भावनेमध्ये स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी फक्त त्या प्राण्यांचा प्राण्यांना खात असतात आणि तेवढं ते हवं असतं. कारण का? स्वतःची भूक भागवण्यासाठी. मग इतर बरेच ऑप्शन्स आहेत हो. भगवंतांनी सांगितलंय अनेक फळं, भाज्या, दूध इत्यादी दूध तर सगळं ठेवलेलं आहे. तरीही ते का? कारण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. आणि म्हणून अशा प्रकारे बद्ध झालेलं आहे हे जीवाचं कार्यक्षेत्र. आणि म्हणूनच असं हे बद्ध जीवांचं कार्यक्षेत्र आहे. जीव या संसारामध्ये गुरफटलेला असतो. व तो भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करीत असतो. कारण मी हे केलंय, माझं घर आहे, मी हे सगळं बनवलेलं आहे, मी असा-असा सायंटिस्ट आहे, मी याचा शोध लावलाय, मी असं केलंय, मी ह्याचं निर्मिती केलेली आहे, मी या गाड्यांची निर्मिती केलेली आहे, मी या कंपनीचा मालक आहे. कारण मी. तिथे फक्त मी कारण प्रभुत्व गाजवायचं असतं सगळं. म्हणून भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याच्या त्यांच्या क्षमतेनुसार त्याला कार्यक्षेत्र प्राप्त होते. हे कार्यक्षेत्र म्हणजे शरीर होय. आणि शरीर म्हणजे काय? शरीर हे इंद्रियांनी बनलेले असते. बद्ध जीवाला इंद्रिय उपभोग करावयाची इच्छा असते आणि इंद्रिय उपभोग घेण्याच्या त्याच्या कुवतीनुसार त्याला शरीर किंवा कार्यक्षेत्र उपलब्ध करून दिले जाते. म्हणून शरीराला क्षेत्र असे म्हटले जाते आणि ते बद्ध जीवांचे कार्यक्षेत्र असते. आता जो मनुष्य स्वतःचे शरीराशी तादात्म्य करतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटले जाते. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांमधील भेद जाणणे फारसे काही कठीण नाही. कोणतीही वस्तू जाणू शकते, की बालपणापासून ते वृद्धापकालापर्यंत तिच्या शरीरामध्ये अनेक बदल होतात. तथापि व्यक्ती ही तीच राहते. याप्रमाणे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञामध्ये भेद आहे. अशा रीतीने बद्ध जीवात्मा जाणतो, की आपण शरीरापासून भिन्न आहोत. प्रारंभी वर्णन करण्यात आले, की देहिनोस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरा. देहिनोस्मिन म्हणजे काय? जीव हा देहस्थ असतो. जीव हा देहस्थ म्हणजे काय? तो जीवात्मा देहाच्या आतमध्ये आहे. तू शरीर नाही, तू शरीराच्या आत असलेला आत्मा आहेस. आणि या देहाचे बालपणापासून कौमार्यात, कौमार्यापासून तारुण्यात आणि तारुण्यापासून वृद्धत्वामध्ये स्थित्यंतर होत असते आणि देहाचा स्वामी असणारा जाणू शकतो, की देहामध्ये स्थित्यंतरे होत आहेत. हा देहाचा स्वामी म्हणजे क्षेत्रज्ञ होय. काही वेळा आपण विचार करतो, की मी मनुष्य आहे, मी स्त्री आहे, मी कुत्रा आहे, मी मांजर आहे. या सर्व क्षेत्रज्ञांच्या उपाधी आहेत. परंतु क्षेत्रज्ञ हा शरीरापासून भिन्न असतो. आपण जरी आपले कपडे इत्यादी वापरतो, तरी आपण जाणतो, की वापरलेल्या वस्तूंहून आपण भिन्न आहोत. त्याचप्रमाणे थोडेसे चिंतन केल्यास आपण जाणू शकतो, की आपण शरीरापासून भिन्न आहोत. मी, तुम्ही आणि इतर जे शरीर धारण करतात त्यांना क्षेत्रज्ञ म्हटले जाते आणि शरीराला क्षेत्र असे म्हटले जाते. म्हणून तो जो जीवात्मा आहे, म्हणून मी मनुष्य आहे, मी प्राणी आहे, मी मांजर आहे, मी कुत्रा आहे, मी गाय आहे, मी डुक्कर आहे, मी ह्यो आहे, मी त्यो आहे, मी कोंबडी आहे.
हे सगळे कोणाचे आहेत तर क्षेत्रज्ञांच्या उपाधी दिलेल्या आहेत. क्षेत्रज्ञांची उपाधी आणि त्या क्षेत्र काय आहे तर त्यांचं शरीर आहे. मग असा मनुष्य जेव्हा तो क्षेत्र म्हणजे शरीराला त्याच्या वस्त्रापासून भिन्न मानतो, त्याला निश्चित हे कळतं की तो आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत. आणि म्हणूनच असा हा जीवात्मा हा नाशिवंत आहे आणि हा जीव हा काय आहे नश्वर आहे. जीवात्मा हा काय आहे अविनाशी आहे आणि सॉरी जीव हा काय आहे नाशिवंत नश्वर आहे. आणि म्हणूनच देहिनोस म्हणजे देहिनोस मीन की देहिनो देहाच्या आतमध्ये हा आत्मा आहे. देहिनोस मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तो कौमारामधनं यौवनामध्ये जातोय, यौवनामधून वृद्धापकाळामध्ये जातोय. ते सगळं शरीर आहे हे जाणतोय. पण त्याच्यातलं जे चैतन्य आहे, त्याच्यातला आत्मा आहे हा एकच आहे हो. शरीर बदलतंय, शरीराच्या त्यात स्तर बदलतायत, परंतु त्यातला आत्मा मात्र अविनाशी आहे. भगवद्गीतेच्या प्रारंभिक 6 अध्यायांमध्ये क्षेत्रज्ञ, जीव आणि ज्या स्थितीयोगे तो भगवंतांना जाणू शकतो, त्याचे वर्णन केले आहे. प्रारंभिक 6 म्हणजे काय? कर्म. 6 अध्यायांमध्ये क्षेत्रज्ञ, जीवाचं कर्म काय आहे? कर्म काय? जीवानी काय कर्म करायचं आहे? हे सगळं आपल्याला कर्मयोगामध्ये की कर्मातून भक्ती जीवानी कशी साधायची की तू तुझं विहित कर्म केलं पाहिजेस, हे जीवाला सांगितलेलं आहे. भगवद्गीतेच्या मधल्या 6 अध्यायांमध्ये भगवान आणि भक्तीच्या संदर्भात आत्मा आणि परमात्मा या संबंधाचं वर्णन करण्यात आलंय. मग ज्या प्रत्येक अध्यायामध्ये आपण 7व्या अध्यायापासून आपण बघतो, की भगवंतांच्या ज्या शक्ती आपण बघितल्या पराशक्ती, तटस्थ शक्तीवर आपण आहोत. त्यानंतर मग 8व्या अध्यायामध्ये की मृत्यू समयी देखील भगवंतांचं स्मरण कसं करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आयुष्यभर भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे. त्यानंतर 9व्या अध्यायामध्ये राजगुह्य योग प्रत्यक्ष भक्तीचं ज्ञान आपण बघितलं, की श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम, वंदनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम या सगळ्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत आणि भगवंतांची पूजा ही कठीण नाही हो. पत्रम, पुष्पम, फलम, तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. भगवंतांना दुसरं तिसरं काही नकोय. भगवंतांना भाव महत्वाचा आहे. भगवंतांच्या चरणी अगदी मनापासून जे काही आहे ते अर्पण करा. मग ते अगदी पान असू दे, फळ असू दे, फूल असू दे, पळीभर पाणी असू दे, पण तो भाव येऊ दे हो. तो भक्तीचा भाव येऊ दे. प्रेमाचा भाव असू दे आणि भगवंत भावाचे भुकेले आहेत, भगवंत प्रेमाचे भुकेले आहेत, भक्तीचे भुकेले आहेत. अशा या भक्तीच्या अध्यायातून आपण भगवंतांना जाणलं. मग 10व्या अध्यायात भगवंतांच्या विभूती बघितलेल्या आहेत. त्यानंतर 11व्या अध्यायात प्रत्यक्ष आपण भगवंतांचं अद्भुत असं ते विश्वरूप दर्शन घेतलेलं आहे, ज्यामध्ये अखंड पूर्ण चराचर आपण बघितलेलं आहे. अनेक ब्रह्मांड व प्रत्यक्ष ब्रह्मा, शिव या सगळ्यांचं तिथे सर्व देवी-देवतांचा, राक्षसांचा, ऋषींचा, नागांचा अनेक सगळ्या मग ज्या जिव्हा बघितल्या, दाढा बघितल्या, अनेक मुखं बघितली आणि भगवंतांनी हेही सांगितलं, की भविष्यकाळात जे घडणार आहे, तेही याच्यात तू बघू शकतो. ज्या अर्जुनाचं मनोबल ज्याने वाढलं, की तू फक्त निमित्त आहेस आणि या सगळ्यांचा मी आधीच नाश केलेला आहे. मग भगवंतांनी या सगळ्याचा कारण हे युद्ध व्हायचं होतं, पण भगवंत भविष्यातलं सुद्धा अर्जुनाला तिथे दाखवत होते आणि जेणेकरून हा विजय हा धर्माचाच होणार आहे, नीतीचाच होणार आहे. पांडवांव्यतिरिक्त इथे कोणीही जिवंत राहणार नाही. सगळ्यांचा नाश होणार आहे. पण सगळ्यांना मोक्ष प्राप्ती सुद्धा होणार आहे, की तिथे प्रत्यक्ष भगवंत उपस्थित आहे. आणि मग ज्या 12व्या अध्यायामध्ये आपण भगवंतांनी अनेक पर्याय सांगितले, की मग जी अगदी प्रत्यक्ष भक्ती भगवंतांची, की मग तू तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती एकाग्र कर. ज्या 9व्या अध्यायातही म्हटलंय, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मा नमस्कुरु, की तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती अगदी पूर्णपणे केंद्रित कर. मग तेही जमत नसेल तर तू तू माझ्या नियामक तत्वांचं पालन कर. तेही जमत नसेल तर तू माझ्यासाठी कर्म कर. तुला तेही जमत नसेल तर तुझ्या कर्माची जी फळं आहेत ती मला अर्पण कर. आणि म्हणूनच त्या कर्मफळाला आणि म्हणून त्या निष्काम कर्माला, की मग तू ज्ञान घे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षा त्या निष्काम कर्माला श्रेष्ठ मानलेलं आहे. किती कर्मफळांचा त्याग करणं हे किती श्रेष्ठ आहे. आणि म्हणून भगवंतांना कुठले भक्त प्रिय आहेत हेही आपण सगळं जाणलं, की कशा भक्तांचे गुण, भक्तांच्या ज्या क्वालिटीज आहेत या सगळ्या आपण जाणण्याचा 12व्या अध्यायात प्रयत्न केलेला आहे. असा हा भक्तीचा अध्याय पुढे करून आपण आता ज्ञानाचा मार्ग का घेतोय ते भगवंत सांगतायत. आणि म्हणूनच मग
तसेच भगवंतांचे श्रेष्ठ स्वरूप आणि जीवांच्या स्वरूपाचं निश्चित रूपाने या अध्यायांमध्ये वर्णन करण्यात आलेलं आहे. जीव हे सर्वच परिस्थितीत अधीन असतात, परंतु जीवांना विस्मृती झाल्यामुळे ते दुःख भोगत असतात. पुण्यकर्माद्वारे प्रबुद्ध झाल्यावर ते अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी इत्यादी विविध अवस्थांमध्ये भगवंतांकडे जातात, याचेही वर्णन करण्यात आले आहे. आता 13व्या अध्यायाच्या प्रारंभापासून जीव हा भौतिक प्रकृतीच्या संपर्कात कसा येतो आणि सकाम कर्म, ज्ञानाचं अनुशीलन आणि भक्तीच्या आधारे भगवंत जीवाचा कसा उद्धार करतात, याचे विवरण करण्यात आले आहे. जीवात्मा हा जरी शरीरापासून पूर्णपणे भिन्न असला तरी कोणत्या ना कोणत्या रीतीने त्याचा देहाशी संबंध येतो आणि याचेही विश्लेषण इथे करण्यात आलेले आहे. विश्लेषण करण्यात आले आहे. खूप सुंदर हे ज्ञान आहे. म्हणजे खरोखर शहारा येतो अंगावरती, की इतकं भगवंतानी म्हणजे आनंदाने मन फुलून येतं, आनंदाचे शहारे येते, की किती सुंदर आपण आपण वी आर सो फॉर्च्युनेट टू गेट दिस नॉलेज आणि आपण भगवंतांनी इतकं सुंदर असं हे ज्ञान दिलेलं आहे. या ज्ञानाला ग्रहण करण्यासाठी आपल्याला निवडलेलं आहे भगवंतांनी आणि इतकं सुंदर असं तात्पर्य प्रभुपादांनी त्याचं लिहिलंय. तर इथे या 13व्या ते 18व्या अध्यायापासून आपण काय जाणणार आहोत, तर जीवाला या देहाला मग या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला आपल्याला 13व्या अध्यायामध्ये जाणायचंय आणि त्यानंतर मग भगवंतांकडे जातात आणि म्हणूनच जीवांना विस्मृती झाल्यामुळे ते दुःख भोगत असतात, याचेही वर्णन इथं करण्यात आलेलं आहे. आणि या प्रारंभापासून जीव भौतिक प्रकृतीच्या कसा संपर्कात येतो आणि सकाम कर्म, ज्ञानाचं अनुशीलन आणि म्हणूनच मग हा जीव हा भौतिक प्रकृतीच्या संपर्कात आहे, पण त्याला ज्ञानाचं अनुशीलन करणं का गरजेचं आहे? त्याला भक्तीचा मार्ग अनुसरला त्याने तरच त्याला काय करता येईल? त्याला त्या भक्तीच्या मार्गावरती येता येईल आणि म्हणूनच या जीवाला जर भौतिक प्रकृतीपासून त्या आध्यात्मिक मार्गावर स्टेप ऑन करायचं असेल, तर निश्चितच या ज्ञानाची गरज आहे आणि या ज्ञानाचंच अनुशीलन त्याला केलं पाहिजे. आणि हेच ज्ञान भगवंतांनी या ठिकाणी दिलेलं आहे, की या कर्मबंधनातून, या कर्माच्या फळांपासून तुला मुक्तता घ्यायची आणि या बद्धतेतून तुला कसं मुक्त करायचंय, याचं ज्ञान मग त्या भगवंतांच्या धामापर्यंत पोहोचायचंय, त्या भगवत धामाला जर पोहोचायचं आहे, हा जीर्ण देह त्यागल्यानंतर भगवत धामाला पोहोचण्यासाठी काय ज्ञानाची गरज आहे, काय ज्ञानाचं अनुशीलन करायचं, या सगळ्याचं भगवंतांनी इथे वर्णन केलेलं आहे. मग जीवात्मा हा शरीरापासून पूर्णपणे भिन्न असला, म्हणूनच आपण भौतिक आहोत, भगवंत आध्यात्मिक आहे. हा भौतिक जीव आणि आत्मा हा निरनिराळा आहे तो आपला आणि म्हणूनच कुठेतरी मनुष्य फक्त त्या शरीराच्या भावनेशी निगडीत आहे, म्हणून त्याला सगळ्या इच्छा होत आहेत आणि त्याच प्रकारे तो त्या पापमय दुनियेमध्ये कुठेतरी बद्ध झालेला आहे. पण हेच तो जीवात्मा ह्याचा देहाशी संबंध येतो, म्हणूनच आत्मा आणि शरीर याचा संबंध इथे दाखवलेला आहे. ही संलग्नता पण आपल्याला जाणून घ्यायची आहे. कशा प्रकारे मग क्षेत्रज्ञ अशा सुंदर अशा संज्ञांनी आपल्याला आज त्याला जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण. मी काही कुठे फास्ट होत नाहीये ना? कुठे माझं सांगणं फास्ट आहे तर प्लीज मला सांगा. कुठे काही नाही नाही माताजी, स्लो आहे. आहे बरोबर सांगा. व्यवस्थित आहे? हो सगळ्यांना व्यवस्थित कळत आहे व्यवस्थित? एकदम हो व्यवस्थित हो आहे. हो व्यवस्थित माताजी, हो. ठीक आहे. हरे कृष्ण धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत. क्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी वाचा माताजी, वाचा ना. हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्यांच्या क्षेत्रज्ञाला जाणे म्हणजेच ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत अर्जुनाच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत आहेत आणि म्हणूनच अर्जुनाला जे प्रश्न पडलेले आहेत, की ही प्रकृती म्हणजे काय आहे, हे क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान काय आहे आणि ज्ञानाचं ज्ञेय काय आहे, हे सगळं आणि पुरुष कोण आहे. मग भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर. आणि म्हणूनच तो भोक्ता कोण आहे, तर भगवंत प्रत्यक्ष आहेत आणि भगवंत आपण आपण ती आपण भोगता नाही आहोत आणि जोपर्यंत त्या अहमला आपण जपून आहोत तोपर्यंत स्वतःला भोगता मानतोय आणि म्हणूनच त्या बद्ध जीवासारखे त्याच्यामध्ये गुरफटलेलो आहोत आपण. आणि म्हणून हे जाणायचंय की भोक्ता हे प्रत्यक्ष पुरुष, हे प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि या क्षेत्रज्ञाला जाणायचंय, या शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जे जाणायचं आहे, किती क्षेत्रज्ञ आहे ते, या सगळ्याचं ज्ञान घेणं म्हणजेच ज्ञान होय.
क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, आत्मा आणि परमात्मा यांची चर्चा करताना आपल्याला भगवंत, जीव आणि जड प्रकृती हे 3 विविध अभ्यासयोग विषय आढळतील. भगवंत, जीव आणि जड प्रकृती या तिघांची संलग्नता आपल्याला आता बघायची. मग क्षेत्र काय आणि क्षेत्रज्ञ काय आहे? प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे शरीरामध्ये 2 आत्मे असतात. व्यक्तिगत आत्मा आणि परमात्मा. परमात्मा हे भगवंतांचे विस्तारित रूप असल्यामुळे श्रीकृष्ण म्हणतात, की मी सुद्धा क्षेत्रज्ञ आहे. परंतु मी शरीरातील जीवात्मा नाही, मी परमात्मा आहे. मी प्रत्येक देहामध्ये परमात्मा म्हणून उपस्थित असतो. भगवद्गीतेच्या शब्दात सांगावयाचे तर जो क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचे सूक्ष्म रीतीने अध्ययन करतो, त्याला ज्ञान प्राप्ती होते. अशा या ज्ञानाला जाणायचंय बघा. आणि म्हणूनच अशा प्रकारे वेदांमध्ये पण म्हटलेलं आहे, क्षेत्राणि हि शरीराणि बीजं चापि शुभाशुभे तानि वेत्ति स योगात्मा ततः क्षेत्रज्ञ उच्यते. या शरीराला क्षेत्र असे म्हणतात आणि या शरीरामध्ये शरीराचा स्वामी व भगवंत वास करतात. भगवंत शरीर आणि शरीराचा स्वामी या दोघांनाही जाणतात. म्हणून त्यांना सर्व क्षेत्रांचा क्षेत्रज्ञ असे म्हणतात. म्हणजे काय? तर जो फक्त आपल्या शरीराला जाणतो तो कोण? तो त्या शरीराचा स्वामी. पण जो सर्व शरीरांना जाणतो ते भगवंत. आणि म्हणूनच इथे आत्मा, शरीर, आत्मा आणि परमात्मा याची संलग्नता आपल्याला बघायची. शरीर हे क्षेत्र आहे. या क्षेत्राला जाणणारे कोण आहेत? तर 2 क्षेत्रज्ञ आहेत. आत्मा तो जीवामध्ये तिथे दाखल ज्या जीवाचा त्या शरीराचा स्वामी प्रत्यक्ष तो आत्मा, जीवात्मा. आणि सर्व जीवांचा स्वामी तो परमात्मा, तोही तिथे उपस्थित असतो आणि तो शरीर आणि शरीराचा आत्मा आहे, जो जो फक्त त्या शरीराशी निगडीत आहे, अशा आत्म्याला दोघांचंही तो ऑब्झर्वेशन करत असतो, दोघांचंही तो निरीक्षण करत असतो. श्रीकृष्णांचे असे मत आहे. म्हणजे त्यांनी संपूर्णपणे ज्ञान काय आहे ते भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे आणि अशा प्रकारे हे भगवंतांचं मत आहे. जीव आणि परमात्मा यातील भेदाभेद जाणणे म्हणजे ज्ञान होय. ज्याला क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे ज्ञान नसते तो परिपूर्ण ज्ञानी असू शकत नाही. मनुष्याने प्रकृती, पुरुष आणि ईश्वर यांचे स्वरूप जाणणे आवश्यक आहे. या 3 तत्वांचे स्वरूप जाणण्यामध्ये गोंधळून जाऊ नये. मनुष्याने चित्र आणि चित्र काढण्याची कला यांची सरमिसळ करून गोंधळून जाऊ नये. चित्रकार, चित्र आणि चित्र काढण्याची कला असे जसे 3 प्रकार दिले, तशाच प्रकारे भगवंत सांगतायत प्रकृती, पुरुष आणि परमात्मा, ईश्वर हे तिघांना जाणायचंय. आणि म्हणूनच भौतिक जगत अर्थात कार्यक्षेत्र म्हणजे प्रकृती आहे. आणि या प्रकृतीचा भोगता हा म्हणजे जीव आहे आणि या दोहोंपेक्षा श्रेष्ठ परम नियंत्रक हे पुरुषोत्तम भगवान. जसं आपण बघितलं पराशक्ती आणि अपराशक्ती आणि तटस्थ शक्ती, आणि ही तटस्थ शक्ती जी आहे ती जीव आहे. त्या तटस्थ शक्तीवर आपण जीव आहोत आणि हा जीव कशाचा उपभोग घेतोय? अपराशक्तीचा, भौतिक प्रकृतीचा उपभोग घेतो आहे. आणि म्हणूनच ही भौतिक प्रकृती त्या जीवाचं कार्यक्षेत्र आहे आणि या दोघांना नियंत्रण करणारे श्रेष्ठ परनियंत्रक हे पुरुषोत्तम भगवान आहेत. या सगळ्याचा संदर्भ बऱ्याच ठिकाणी दिलेला आहे. सॉरी. या अध्यायामध्ये सांगितले जाईल की 2 क्षेत्रज्ञांपैकी एक च्युत ज्याचे पतन होऊ शकते आणि दुसरा अच्युत ज्याचे कधीही पतन होत नाही. एक श्रेष्ठ आणि दुसरा गौण आहे. दोन्ही क्षेत्रज्ञ एक समानच आहे. असे जो जाणतो तो भगवंतांच्या कथनाचा विरोध करतो. कारण या ठिकाणी भगवंत स्पष्टपणे म्हणतात की मी सुद्धा क्षेत्रज्ञ आहे. जो एखाद्या दोरीला स्पर्श समजतो तो ज्ञानी असू शकत नाही. तो स्वतःलाही भगवंतच मानतोय, म्हणूनच इथे तो गल्लत करतोय की तो समुद्राच्या पाण्यातला थेंब हाही खारटच असतो, पण म्हणून आपण संपूर्ण समुद्र नाही. त्या संपूर्ण समुद्राची ताकद त्या एका थेंबामध्ये नाही. क्वालिटेटिव्हली आहे, पण क्वांटिटली परिमाणात्मक आपण भगवंतांपेक्षा वेगळे आहोत. विविध प्रकारचे देह आहेत आणि विविध प्रकारचे देहांचे मालक आहेत, पण प्रत्येक जीवाला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्यासाठी स्वतःची अशी क्षमता असल्यामुळे निरनिराळ्या प्रकारची शरीरे आहेत. परंतु त्या शरीरांमध्ये भगवंतही नियंता म्हणून उपस्थित आहेत. च हा शब्द महत्वपूर्ण आहे. च हा शब्द महत्वपूर्ण आहे, कारण हा सर्व प्रकारची शरीरे दर्शवतो.
हे श्री बलदेव विद्याभूषण यांचे मत आहे. प्रत्येक शरीरामध्ये जीवात्म्याबरोबरच श्रीकृष्णही परमात्मा रूपामध्ये उपस्थित असतात. श्रीकृष्ण येथे स्पष्टपणे सांगतात की परमात्मा हा क्षेत्र आणि परिमित भोक्ता या दोघांचाही नियंत्रक आहे. दोन्हींचाही नियंत्रक म्हणजे शरीर आणि त्या शरीराला भोगणारा जो जीव आहे त्या दोन्हीचा नियंत्रक म्हणजे कोण? तो सुपर सोल म्हणजेच परमात्मा आहे. किती सुंदर संज्ञा आहे, लक्षात येत आहे? खूप बेसिक लक्षात घ्या. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. क्षेत्र शरीर आहे. शरीर आणि शरीराला जाणणारा तो शरीराचा स्वामी. सगळ्या शरीरांना जाणणारा तो परमात्मा. म्हणून फक्त स्वतःचा शरीर जाणणारा तो जीवात्मा. पण परमात्मा या सगळ्यांची शरीर जाणतोय, सर्व जीवांना जाणतोय, कारण तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतोय. आणि म्हणून या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणणं हेच ज्ञान होय, हे भगवंत सांगतायत. तत्क्षेत्रम उच्च यादृक्च यद्विकारी यतश्च यत्. तत्क्षेत्रम यच्च यादृक् यद्विकारी यतश्च यत्. सचयो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. आता कृपया माझ्याकडून क्षेत्र आणि त्याचे स्वरूप, त्याच्यामध्ये कोणते बदल होतात, त्याची निर्मिती केव्हा होते, त्याचा ज्ञाता कोण आहे आणि क्षेत्रज्ञाचा काय प्रभाव आहे याचे संक्षिप्त वर्णन एक. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग या शरीराचं स्वरूप, त्याच्यामध्ये होणारे बदल आणि त्याचा ज्ञाता कोण आहे, कोण जाणतंय त्या, आणि याचा प्रभाव काय आहे, त्या जाणणाऱ्याचा प्रभाव काय आहे क्षेत्रावरती, हे सगळ्याचं वर्णन भगवंतांनी दिलेलं आहे. वाचणार माताजी? तात्पर्य वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भगवंत क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या स्वरूपाचे वर्णन करीत आहे. या शरीराचे स्वरूप काय आहे, कोणत्या पदार्थापासून हा देह बनलेला आहे, कोणाच्या नियंत्रणाखाली हा देह क्रियाशील आहे, त्याच्यात बदल कसे घडून येतात, हे बदल कोठून येतात, त्याची कारणे कोणती, त्याचे प्रयोजन काय आहे, आत्म्याचे परम लक्ष्य काय आहे आणि जीवाचे वास्तविक रूप कसे आहे, या सर्व गोष्टींचे मनुष्याला ज्ञान असले पाहिजे. आत्मा आणि परमात्मा यांच्यातील भेद, त्यांचा प्रभाव, त्यांची शक्ती इत्यादींचेही ज्ञान असणे आवश्यक आहे. मनुष्याने केवळ ही भगवद्गीता प्रत्यक्षपणे भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे जाणून घेतली पाहिजे. असे केल्याने या सर्व गोष्टी स्पष्ट होतील. प्रत्येक देहातील भगवंत आणि जीव हे एकच आहेत अशी समजूत होणार नाही, याची मनुष्याने काळजी घ्यावी. भगवंत आणि जीव समानच आहेत असे समजणे म्हणजे शक्तिमान आणि शक्तिहीन यांना सारखेच समजण्याप्रमाणे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं की म्हणूनच स्वतःला दैवी समजू नका, की मग भगवंतांसारखेच आपण आहोत हे जाणण्याचा प्रयत्न करू, काही चूक करू नका. आणि म्हणूनच समानच आहेत असे समजणे म्हणजे शक्तिमान आणि शक्तिहीन या सगळ्यांना एकत्रच जाणणं असे होतं. आणि म्हणून इथे आपल्याला पुढे जाऊन जाणायचं आहे की हा देह क्रियाशील आहे, त्याच्यामध्ये बदल कसे, या देहातले बदल काय आहेत, त्याची कारणं काय आहेत, त्याचं प्रयोजन काय आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचंय. ऋषिभीर बहुधा गीतम छंदोभिर्विविधैः पृथक् ब्रह्मसूत्रपदैश्चैव विनिश्चितैः. हरे कृष्ण माताजी. असुधा माताजी वाचणार. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण तात्पर्यातले काही भाग घेऊया, कारण येथे मध्ये आपल्याला आता निरनिराळे स्तर बघायचे आहेत. आणि हे स्तर बघताना आपण बघूया की मग आपण या पॅरेग्राफ पासून सुरू करू, जिथे भगवंतांनी या स्तरांचं वर्णन केलेलं आहे. कशा प्रकारे हा देह आहे आणि या कशाचा बनलेला आहे आणि कसे स्तर, मग या देहामध्ये काय आहे. तर मग छंदोभी हा शब्द विविध वैदिक ग्रंथ दर्शवतो.
उदाहरणार्थ यजुर्वेदाचाच भाग असणाऱ्या तैत्तिरीय उपनिषदात प्रकृती, जीव आणि भगवान यांचं विवरण करण्यात आलेलं आहे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे क्षेत्र हे जीवाचे कार्यक्षेत्र आहे. कार्यक्षेत्र असते आणि क्षेत्रामध्ये आत्मा आणि परमात्मा हे दोन क्षेत्रज्ञ असतात. तैत्तिरीय उपनिषदात 2.9 मध्ये म्हटले आहे की ब्रह्मम पुच्छम प्रतिष्ठा, भगवंतांच्या शक्तीची एक प्रकटावस्था अन्नमय नावाने जाणली जाते. हे जाणणे म्हणजेच परमसत्याचा प्राकृतिक साक्षात्कार होय. नंतर परमसत्याची अन्नमयामध्ये अनुभूती झाल्यानंतर मनुष्य प्राणमय अर्थात प्राणशक्तीमध्ये परमसत्याचा साक्षात्कार करू लागतो. मग आता हे आपल्याला कोश बघायचे. निरनिराळ्या कोशामध्ये हा स्तर कसं शरीराचं जे शरीर आहे, जे क्षेत्र आहे, ते क्षेत्र कशा प्रकारे निरनिराळ्या स्तरांमध्ये आहे, कोशांमध्ये आहे. मग अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय असे हे कोश आहेत, जे आपण 18 दिवसांच्या अध्यायामध्ये संक्षिप्त स्वरूपात जाणले, जे आपण अजून सखोल आता जाणण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणून मग अन्नमय सगळ्यात खालचा थर जो भगवंतांना त्या अन्नाच्या स्वरूपामध्ये म्हणजे कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये तो बघत असतो आणि म्हणूनच तिथे कुठेतरी तो सगळ्यात खालच्या स्तरावरती आहे. त्यानंतर काय, जो भगवंतांना परमसत्याला त्या प्राणवायूमध्ये बघतो आणि म्हणूनच अशा याला प्राणमय असं म्हटलेलं आहे. तर आपण बघूया त्याचं, की नंतर परमसत्याची अन्नमयामध्ये अनुभूती झाल्यावर मनुष्य प्राणमय अर्थात प्राणशक्तीमध्ये परमसत्याचा साक्षात्कार करू लागतो. ज्ञानमय स्तरामध्ये अनुभूतीचा स्तर प्राणशक्तीपासून ते चिंतन, संवेदन आणि संकल्पांपर्यंत उन्नत होतो. त्यानंतर ब्रह्म साक्षात्कार होतो व त्याला विज्ञानमय असे म्हटले जाते. आणि त्या साक्षात्कारामध्ये जीवाला कळून येते की आपण आपल्या मन आणि प्राणापासून भिन्न आहोत. त्यानंतरची व परमोच्च अवस्था म्हणजे आनंदमय. याप्रमाणे ब्रह्म साक्षात्काराच्या ब्रह्मपुच्छम पृच्छम या 5 अवस्था आहेत. या 5 पैकी प्रथम 3 अन्नमय, प्राणमय व ज्ञानमय या अवस्थांचा संबंध जीवाच्या क्षेत्राशी येतो. सर्व क्षेत्रांच्या पलीकडे परमेश्वर असतात आणि त्यांना आनंदमय असे म्हटले जाते. वेदांत सूत्रातही भगवंतांचे वर्णन आनंदमयोभ्यास्यात असे करण्यात आलेले आहे. या दिव्य आनंदाचा अनुभव घेण्याकरता ते स्वतःचा विज्ञानमय, प्राणमय, ज्ञानमय व अन्नमय यामध्ये विस्तार करतात. क्षेत्रामध्ये जीवाला भोगता समजले जाते आणि आनंदमय ते हे त्यांच्यापासून भिन्न असते. याचा अर्थ आहे की जर जीवाने आनंदमयामध्ये संलग्न होऊन आनंद प्राप्त केला तरच जीव पूर्णत्व प्राप्त करतो. हेच भगवंतांचे परम क्षेत्रज्ञ म्हणून जीवांचे गौण क्षेत्रज्ञ आणि क्षेत्र यांचे वास्तविक स्वरूप आहे. वेदांत सूत्रे किंवा ब्रह्मसूत्रामध्ये या सत्याचे अधिक विश्लेषण मनुष्याला प्राप्त होऊ शकते. आणि म्हणून मग आता आपल्याला थोडक्यात सांगायचं याचं तात्पर्य तर या 5 कोशांमध्ये अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि ज्ञानमय आणि म्हणूनच मग या प्रत्येक कोशाला कशा प्रकारे मग प्राणमय, विज्ञानमय की ज्याचं ऍप्लिकेशन करायचंय त्या परमात्म्याला जाणायचं आहे आणि मग विज्ञानमयानंतर आनंदमय की जो सच्चित आनंद आहे तो परमात्मा मग आत्मिक साक्षात्कार त्या जीवाला होतोय आणि तो जाणतोय की जीव आणि आत्मा हे मन हे माझ्यापासून हे जीव आणि आत्मा माझ्या हे निरनिराळे आहेत. आपले आपण शरीर नसून आत्मा आहोत ही गोष्ट तो मनुष्य जाणू शकतो आणि त्याला आत्मसाक्षात्काराची ती पातळी गाठता येते. जीवाचे गौण क्षेत्रज्ञ आणि क्षेत्र यांचे वास्तविक स्वरूप हेच भगवंतांचे परम क्षेत्रज्ञ म्हणून जीवांचे गौण क्षेत्रज्ञ आणि क्षेत्र यांचे वास्तविक स्वरूप आहे. की मग भगवंतांचे परम क्षेत्रज्ञ म्हणजे जिथे सच्चित आनंद आणि म्हणूनच ते प्राप्त करण्यासाठी अशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे की खालच्या स्तरापासून ते वरच्या स्तरापर्यंत उन्नती करणं, ती आध्यात्मिक उन्नती साधणं ही छोटी गोष्ट नाही. आणि म्हणूनच त्याप्रमाणे ती परमोच्च अवस्था गाठून भगवंतांच्या सारखा स्वभाव मिळवणे आणि त्या प्रकारे भगवत धामाची प्राप्ती होणे हे तेव्हाच शक्य होऊ शकते. महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकं च पंचचेन्द्रिय गोचरः इच्छा द्वेषः सुखं दुःखं संचाच्चेतना धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकारमुदारतम्. हरे कृष्ण. वसुधा माताजी.
हरे कृष्ण माताजी. पंचमहाभूते मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला जाणायचं आहे की जो सांख्य योग की शरीराला मग या क्षेत्र हे कशाचं बनलेलं आहे, या 24 तत्वांचं क्षेत्र बनलेलं आहे. आणि काय आहेत ही 24 तत्व 24 तत्व? तर ही आपली ज्ञानेंद्रिय, आपली कर्मेंद्रिय, आपली जी त्याच्या संलग्न जे भाव आहेत ते सर्व मिळून, त्यानंतर मन, बुद्धी, तो खोटा अहंकार, ती जी त्या ज्या अव्यक्त स्वरूपामध्ये आपण सत्व, रज आणि तमो या कंटॅमिनेटेड कशा प्रकारे त्याने बद्ध असा तो जीव असतो, तो ती एक स्टेज, अशा प्रकारे सगळे मिळून आपण 24 तत्वांचं शरीर कसं बनलेलं आहे हे भगवंतांनी सांगितलेलं आहे. महर्षींच्या प्रमाणभूत विधानांवरून. हरे कृष्ण. सगळ्यांना क्लिअर होत आहेत का? सगळ्यांना गोष्टी समजतायत व्यवस्थित? थोडा अध्याय आपण 18 दिवसांमध्ये केलाच आहे, तेव्हा संक्षिप्त स्वरूपात होता. अजून सखोलामध्ये जाऊन जितक्या मला प्रयत्न करता येईल तितक्या सोप्या शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गोष्टी व्यवस्थित कळतायत का? काही शंका असतील तर मी थांबते इथे, आणि तुम्हाला कुठलं काही कळलं नसेल तरच आपण पुढे जाऊया, कारण हे सगळं एकमेकांशी संलग्न असतं. तर तुम्हाला क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि जे काही आता या गोष्टींचा मी उल्लेख केला त्या सगळ्या लक्षात आलेल्या आहेत का? काही मी हो माताजी. सांगायला हवंय की सगळं समजतंय व्यवस्थित? हो माताजी, समजत आहे. सगळं समजतंय? ओके. कुणाला काही आहे मनामध्ये शंका आहे, प्रश्न आहेत का? हरे कृष्ण. नाही माताजी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक नाही. आहे. ओके. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. महर्षींच्या प्रमाणभूत विधानांवरून वेद आणि वेदांत सूत्रे यावरून या जगताचे घटक पुढील प्रमाणे जाणता येतात. ज्या वेद व्यासांनी, बघा इथे उल्लेख दिलेला आहे, जो आपण आधीच्या अध्यायामध्ये उल्लेख आहे, आधीच्या श्लोकामध्ये राहिले, की विविध ऋषींबद्दल सांगायचं झालं तर बघा, प्रथम ते म्हणतात की विविध ऋषींच्या मते असे आहे. ऋषींबद्दल सांगावयाचे तर श्रीकृष्णांव्यतिरिक्त व्यासदेव वेदांत सूत्रांचे संकलक, ज्यांनी हे वेद आणि शास्त्र लिहिलं, ज्यांनी भागवतम लिहिलेलं आहे, हे एक महान ऋषी आहेत. आणि वेदांत सूत्रामध्ये द्वंद्वाचे परिपूर्ण स्पष्टीकरण करण्यात आलेले आहे. आणि व्यासदेवांचे पिता पराशर मुनी हे सुद्धा एक महान ऋषी आहेत. हे ते आपल्या धर्मग्रंथामध्ये म्हणतात की अहम त्वम च तथान्ये, आपण, तुम्ही, मी आणि इतर सारे जीव जरी भौतिक त्रिगुणांनी प्रभावित झालो आहोत, सॉरी एक मिनिट हा, आपण, तुम्ही, मी आणि इतर सारे जीव जरी भौतिक देहामध्ये बद्ध असलो तरी दिव्यच आहोत. आपल्या कर्मांनुसार आपण भौतिक प्रकृतीच्या त्रिगुणांनी प्रभावित झालो आहोत. म्हणून काही जण उन्नत अवस्थेत आहेत, तर काही जण खालच्या अवस्थेत आहेत. अज्ञानामुळे अशा उच्च निम्न अवस्था अस्तित्वात असतात आणि असंख्य जीवाद्वारे या व्यक्त होतात. परंतु परमात्मा हा अच्युत, त्रिगुणातील आणि गुणातीत आहे भगवंत, आणि दिव्य आहे. त्याचप्रमाणे मूळ वेदांमध्येही, विशेष करून कठोपनिषदामध्ये, आत्मा, परमात्मा आणि शरीरातील भेद दर्शवण्यात आलेला आहे. अनेक महर्षींनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि व्यासांचे पिता जे पराशर मुनी आहेत, त्या पराशर मुनींना त्यामध्ये प्रमुख मानण्यात आलेले आहे. असा हा ऋषींचा उल्लेख केला की त्या सर्वांचा उल्लेख केला जातो. अशा या महर्षींच्या प्रमाणभूत विधानांवरून वेद आणि वेदांत सूत्रे यावरून या जगताचे घटक पुढील प्रमाणे जाणता येतात. सर्वप्रथम काय, तर पंचतत्व, पंचमहाभूत, पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल, ही पंचमहाभूते आहेत. मिथ्या, अहंकार, बुद्धी आणि काय, अव्यक्त त्रिगुण आहे. अव्यक्त त्रिगुण म्हणजे काय, सत्व, रज आणि तम यांनी कंटॅमिनेटेड, यांनी सगळे आच्छादित असे जे अव्यक्त गुण आहेत, अव्यक्त ते रूप आहे, त्याला पण जाणायचंय की या आयदर सात्व, रज किंवा तमो या गुणांनी तो बद्ध आत्मा, जीवात्मा असतो. म्हणून त्याला त्या बद्ध स्वरूपात सुद्धा ते सुद्धा एक तत्व आहे. म्हणून मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त त्रिगुण आहेत. त्यानंतर नेत्र, कान, नासिका, जिव्हा आणि त्वचा ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत. बघा, 5, 5, 10 आणि 3, 13 झालं. वाणी, पाय, हस्त, उपस्थ, गुदा ही 5 कर्मेंद्रिय आहेत. कर्म यांनी कार्य केलं जातं, ज्या गोष्टींनी कार्य केलं जातं त्या सगळ्यांना
कर्मेंद्रिय म्हटलेलं आहे. वाणी, पाय, हात, उपस्थ आणि गुदा. गुदा ही 5 कर्मेंद्रिय आहेत. इंद्रियांचा स्वामी असणारे मन आहे आणि त्याला अतिरिंद्रिय म्हणतात. म्हणून मनासहित एकूण 11 इंद्रिय आहेत. नंतर शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध असे 5 इंद्रिय विषय आहेत. अशा रीतीने 24 तत्वांच्या समूहाला क्षेत्र असे म्हणतात. जर मनुष्याने या 24 तत्वांचे पृथक्करणात्मक अध्ययन केले तर तो क्षेत्राचे स्वरूप जाणू शकतो. त्यानंतर इच्छा, द्वेष, सुख आणि दुःख हे स्थूल शरीरातील पंचमहाभूतांचे प्रतीक असणारे विकार आहेत. चेतना आणि ध्वनीद्वारे प्रतीत होणारी जीवन लक्षणे ही सूक्ष्म देहाची अर्थात मन, बुद्धी आणि अहंकार यांची प्रकटावस्था आहे. या सूक्ष्म तत्वांचा समावेश क्षेत्रामध्ये होतो. बघा की कशा प्रकारे पंचमहाभूतांचे प्रतीक असणारे विकार काय आहेत तर इच्छा, द्वेष, सुख आणि दुःख. तर अशा प्रकारे पंचमहाभूत, त्यानंतर 3 जे बुद्धी, अहंकार, खोटा अहंकार आणि जे सत्व, रज, तम या त्रिगुणांचं असं जे अव्यक्त रूप आहे ते 3 झाले. त्यानंतर कर्मेंद्रिय झाली की ज्याप्रमाणे आपण कर्म ज्या 5 इंद्रियांनी करतो ते कर्मेंद्रिय धरली जातात आणि कशा प्रकारे त्याच्या निगडीत जे भाव आहेत इच्छा, द्वेष, सुख आणि दुःख हे स्थूल शरीरातील पंचमहाभूतांचे प्रतीक असणारे विकार आहेत. चेतना आणि ध्वनीद्वारे प्रतीत होणारी जीवन लक्षणे ही सूक्ष्म देहाची मन, बुद्धी, अहंकार यांची प्रकटावस्था आहे. या सूक्ष्म तत्वांचा समावेश क्षेत्रामध्ये होतो. आता बघा खूप सुंदर आहे. समजून घ्यायला अगदी नीट व्यवस्थितपणे जाणण्याचा प्रयत्न करा. मन, बुद्धी आणि अहंकार हे आपलं सूक्ष्म शरीर आहे आणि आपलं स्थूल शरीर काय आहे तर काय आहे पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. पृथ्वी, आप, वायू, जल आणि अग्नी या पंचमहाभूतांचं हे शरीर बनलेलं आहे. त्याला स्थूल शरीर म्हणतात आणि जे सूक्ष्म शरीर आहे या सूक्ष्म शरीराचा जीवात्म्याशी संबंध जडलेला असतो आणि त्याप्रमाणे या सूक्ष्म जीवाला आणि कशा प्रकारे मग त्यांनी दिलेलं आहे तर हे विकार कोणाला येतात तर ज्यांच्यामध्ये ही लक्षणं दिसून येतात आणि चेतना आणि ध्वनी म्हणजे जी चेतना आपल्याला दिसते आणि ध्वनीद्वारे प्रतीत होणारी जीवन लक्षणं की जी चेतना कॉन्शियसनेस जो आहे तो कशामुळे आहे तर तो त्या आत्म्यामुळे आहे आणि म्हणूनच त्या मनाशी निगडीत ज्या भावना आपण ज्याला म्हणतो की कृष्णा कॉन्शियसनेस आपण जेव्हा म्हणतो की ती भावना कृष्ण भावना भावित संघटना ती भावना अत्यंत महत्वाची आहे आणि याची ही या भावनेची प्रकटावस्था म्हणजे काय मन, बुद्धी आणि अहंकार आहे आणि या सूक्ष्म तत्वांचा या देहामध्ये म्हणजेच या शरीरामध्ये समावेश केलेला असतो. क्षेत्रामध्ये त्यांचा समावेश असतो. पण एखाद्याने शारीरिक गोष्टींची जडून न राहता जेव्हा तो स्वतःला आत्मा समजतो तेव्हा या सगळ्या भौतिक गोष्टीतून स्वतःला बाहेर काढत असतो आणि तिथे अनर्थ निवृत्ती आपण जी म्हणतो ती महत्वाची आहे. तो टप्पा आहे. ज्याला 24 तत्वांचे त्यांच्या विकारासहित सखोल अध्ययन करावयाची इच्छा आहे त्याने तत्वज्ञानांचे अधिक विस्ताराने अध्ययन करावे. भगवद्गीतेमध्ये या तत्वांचे केवळ संक्षिप्त वर्णन आहे. शरीर हे या सर्व घटकांचे प्रतीक आहे आणि या शरीरामध्ये 6 स्थित्यंतरे होतात. उत्पत्ती, विकास, स्थिती, प्रजनन, क्षय आणि विनाश. म्हणून क्षेत्र हे अनित्य प्राकृतिक वस्तू आहेत आणि तथापि या क्षेत्राचा स्वामी क्षेत्रज्ञ हा भिन्न आहे आणि म्हणून हे जाणणं खूप महत्वाचं आहे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हे भिन्न आहेत आणि कशा प्रकारे या क्षेत्र हे अनित्य प्राकृतिक वस्तू आहे, हे शरीर आहे, हे बदलणारं आहे, हे नश्वर आहे, हे जाणायचं आहे. हे सतत बदलत असतो. तो आत्मा आहे हा नाशिवंत, हा कुठेतरी अविनाशी आहे. तो कशा प्रकारे हे शरीराला बदलत असतो आणि ही एक वस्त्र सोडून ते दुसरं वस्त्र धारण करत असतो. ही चेतना ही जी हा जो कॉन्शियसनेस आहे ना ही भावना ही या आत्म्याच्या तिथे उपस्थितीमुळे आहे. त्या आत्म्याच्या उपस्थितीमध्ये शरीराच्या आत जो हृदयामध्ये दडलेला परमात्मा आहे तो या चेतनेचं पण निरीक्षण करतो आहे आणि कशा प्रकारे तो सगळ्या इंद्रियांचं पण निरीक्षण करतो आहे. अशा प्रकारे हा क्षेत्रज्ञ म्हणजे सुपर सोल आहे. आता कशा प्रकारे सांगितलंय बघा की त्या ज्ञानाला मग हे ज्ञान आहे भगवंतांच्या मते काय ज्ञान आहे क्षेत्रज्ञांना जाणायचंय आणि कशा प्रकारे त्यांच्या गुणांना जाणायचं आहे तर भगवंतांनी सांगितलंय अमहानित्व मदद्धित्व महिंसा क्षांतिरार्जवम
आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रहः इंद्रियार्थेषु वैराग्यम् इंद्रियार्थेषु वैराग्य मन अहंकार एव च जन्म मृत्यु जरा व्याधि दुःख दोषानुदर्शनम् असक्ति न विश्वंगः पुत्रदार गृहीदिषु नित्यं च समाति नित्यंत समचिंतत्व मिष्टानिष्टोपपत्तिषु मयि चानन्य योगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक्तले विविशदे विविध देश सेवित्व मरतीर्जन संसादी अध्यात्मज्ञान निस्त्यस्त्वं स्वय तत्वज्ञानार्थ दर्शनम एतज्ज्ञानमिति प्रोक्तम अज्ञानम नेदतोऽन्यथा. अच्छा, या 4 श्लोकांमध्ये काय सांगण्याचा प्रयत्न केलाय बघा. काय काय गुण सांगितलेले आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादींमधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांत वासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या सगळ्या गोष्टींना जाणणं हे ज्ञान आहे. भगवंतांनी सांगितलंय ज्ञान. मग ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण बघतो की आर्त अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू याचा उल्लेख आपण आधीच्याही श्लोकांमध्ये ऐकला की हे सर्वजण भगवंतांना शरण जात आहेत आणि हे काही ना काही मार्गाने भगवंतांना शरण जात आहेत. परंतु तसं जरी असलं तरी ते भगवत भक्तीमध्ये ओतप्रोत होतात. त्यांना जेव्हा ते ज्ञान मिळतं आणि म्हणून ज्ञानी व्यक्तीला जास्त श्रेष्ठ मानलेलं आहे. आणि हे ज्ञान जे आहे हे भगवंत सांगतायत की हे सगळं ज्ञान आहे, बाकी सगळं अज्ञान आहे. हे सोडून जे काही आहे ते सगळं अज्ञान आहे. आणि म्हणून या या सगळ्या गोष्टींना जाणणं आणि ते गुण आपल्या भौतिक जगतामध्ये सुद्धा ह्या गुणांचा अवलंब आपल्याला कसा करता येईल हे जाणणं अत्यंत आवश्यक आहे. हा अध्याय वाचल्यानंतर, अध्याय माझा शिकवून झाल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे त्याचं पठण करत असाल हे आपण डिस्कस करू की तुम्ही ते 5 श्लोक 10 श्लोक तुमच्यासाठी भक्ती वृक्षाचे ग्रुप ऍक्च्युली तयार करायचे. आणि ते भक्ती वृक्षाचे ग्रुप 1-2 आहेत. मी उद्या आता विचारते कार्तिकी माताजींना. तुम्हाला कोणाला सकाळी शक्य असेल तर ती लिंक मी टाकते आणि तिथे मग डिस्कशन्स होतात आणि तिथे मग पुन्हा भगवद्गीता तुम्हाला वाचली जाते, पुन्हा चालली जाते, तुमच्याकडून वाचली जाऊन तुम्ही चर्चा करता त्याच्यावरती. आणि हे असोसिएशन पण महत्वाचं. आणि अशा प्रकारे या ज्ञानाचा ओघ, त्या ज्ञानाचा ओघ इतकं प्रचंड आहे की त्या ज्ञानाला आत्मसात करायचंय. आणि भगवंत म्हणतात हेच सगळं की हे जे गुण आहेत, जे आपण भक्तांचे गुण ऐकले, स्थिताधीर मुनीबद्दल ऐकलं आणि गेल्याही अध्यायात आपण कोण भक्त भगवंतांना प्रिय आहेत अशा निरनिराळ्या व्यक्तींचे आपण गुण ऐकलेले आहेत. अशा सगळ्यांचा भगवंतांनी इथे उल्लेख केलेला आहे. आणि मग या प्रत्येकाचं विश्लेषण केलेलं आहे. काय आहे आपण खूप सखोल त्याच्यामध्ये जाणार नाही, पण आपण थोडंसं कन्क्लुडिंग म्हणून जाऊया. कधी कधी अल्पज्ञ लोकांना ही ज्ञान पद्धती म्हणजे क्षेत्राचा विकार आहे असे वाटते, परंतु हा त्यांचा गैरसमज आहे. हीच वास्तविक ज्ञान पद्धती आहे. जर मनुष्याने या ज्ञान मार्गाचा स्वीकार केला तरच त्याच्यासाठी परम सत्याची प्राप्ती होते. हे बेस आहे हो, की या बद्ध आत्म्याला जाणायचंय भगवंत कोण आहेत आणि हे ज्ञान जाणून घ्यायचंय, क्षेत्राला जाणायचंय. भगवंत किती सुंदरपणे या संज्ञा सांगतायत की कोण आहे क्षेत्रज्ञ कोण आहे हो. मग क्षेत्रज्ञ कोण आहे हे सगळं मूळ जाणणं महत्वाचं आहे.
आणि तरच त्या सत्याला जाणू शकतो, तरच त्या परमसत्याची शक्ती प्राप्त होते. ती प्राप्त करणे शक्य होते. पूर्वी सांगितलेल्या 24 तत्वांचे हे विकार नाहीत. वास्तविकपणे या तत्वांच्या जंजाळातून बाहेर पडण्याचं हे एक माध्यम आहे. हे ज्ञान जे आहे ना, म्हणून हा ज्ञानयोग आहे. म्हणून भगवंतांचा सगळा हा प्रयोजन आहे, की हा ज्ञानयोग शेवटी का ठेवला? भक्ती का मध्ये ठेवली? कारण तो भक्तीचा ना अतिशय नाजूक आणि अतिशय सुंदर आपण म्हणतो ना, एखादी अशी जपून ठेवावी. मग तिन्हीही तेवढेच सुंदर योग आहेत, ज्याचं ज्ञान आवश्यक आहे. पण तो भक्तीचा मार्ग हा सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून त्याला असं मध्ये दडवून ठेवलंय भगवंतांनी. आणि म्हणून ज्ञान घेणं, या ज्ञानाला जाणायचंय. या सगळ्याला जाणायचंय कारण हे सगळं या बद्ध जीवाला या प्रकृतीमधनं, या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या बंधनातून मुक्त करणारं आहे. वास्तविकपणे या तत्वांच्या जंजाळातून बाहेर पडण्याचे हे एक माध्यम आहे. कारण कारण सगळं शरीर बघा, आपण जेव्हा क्षेत्र म्हणतोय, आपण ते शरीर कशाने बनलेलं आहे? 24 तत्वांनी. आणि मग या शरीराशी निगडीत आपण जेव्हा राहतो, तेव्हा मग तो आत्मिक साक्षात्कार खुलतोय हो तिथे. तिथे आत्मा आणि शरीर वेगवेगळं नाही धरलं जात. तिथे आत्मिक आत्मिक पातळीवर विचारच केला जात नाही. तिथे फक्त शारीरिक भावनेशी ते जोडलेलं असतं. आणि म्हणून ते जाणून घेणं किती आवश्यक आहे. मग आपण काही पॅराग्राफ पुढचा बघू. ज्ञान मार्गाच्या सर्व वर्णनातील महत्वाचा मुद्दा 11व्या श्लोकातील प्रथम पंक्तीमध्ये वर्णिला आहे. मयी चानन्य योगेन भक्तिर्व्यभिचारिणी. ज्ञानाची परिणिती अनन्य भगवत भक्तीमध्ये होते. जर मनुष्याने दिव्य भगवत सेवेचा स्वीकार केला नाही आणि करण्यास पात्र नसेल व इतर 19 साधनांना विशेष महत्व नाही. बघा, ही 5 महत्वाची आहेत आणि म्हणूनच ही ज्ञानाची परिणिती, तरच त्याला इतर गोष्टींना महत्व या 24 तत्वांपैकी. म्हणूनच हे जाणायचंय. एक मिनिट हा. एक सेकंद द्या मला. हा. त्याच्याशी संबंधित मी श्लोक बघत होते. ठीक. त्याचं तात्पर्य आपण पूर्ण वाचणं म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे या सगळ्या ज्ञानाचं जे वर्णन केलेलं आहे भगवंतांनी, त्या प्रत्येक गुणाला भगवंतांनी समजावून सांगितलेलं आहे. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता काय आहे, सरळपणा काय आहे, आध्यात्मिक गुरुला शरण जाणं, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकारारहित जन्म मृत्यू मिथ्या अहंकारारहित म्हणजे तो मी बाजूला ठेवायचा आहे. जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादींमधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार पत्नी मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, की कुठेतरी स्वतःला एकाग्र करायचं आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे सगळ्याचा संन्यास घेणं. आणि ते आवश्यक असेल तर मग भगवंतांनी पुढे जाऊन अनेक गोष्टी उल्लेखलेल्या आहेत
इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचं तत्वज्ञानात्मक शोध, हे सगळं ज्ञान. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक एक करून जाणता येतील. तर आपण काही त्याच्यातली तत्व घेऊया आणि म्हणूनच या तत्वांना की परमसत्याच्या आणि म्हणूनच पंचमहाभूतांनी हे शरीर बनलेलं आहे. त्यानंतर मिथ्या अहंकार आणि त्याप्रमाणे कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि त्याच्या इंद्रिय विषयांचे जे विषय इंद्रिय विषय आहेत, या सगळ्यांचं मिळून हे 24 तत्वांचं झालंय. आणि म्हणूनच जर त्यातली काही तत्व जरी मांडली गेली तरी मग त्या इतर तत्वांचा आपोआपच त्याच्यावर प्रभाव येतो आणि अशा प्रकारे मन, बुद्धी आणि ही सगळी इंद्रिय सुद्धा आपोआपच कृष्ण भावनेमध्ये केंद्रित होतात. त्या मनाला आणि बुद्धीला आपण जसं आधी म्हटलंय, त्या मनाला मार्गदर्शन करायचंय. 6व्या अध्यायामध्ये अर्जुन म्हणतोय, की मन हे वाऱ्यापेक्षा सुद्धा जलद धावतं हो. त्या मनाला काबूत आणणं हे महत्वाचं असतं आणि म्हणूनच अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींना जाणलं तर आपोआपच या सगळ्या ज्ञानाचा निश्चितच आपण आय मीन आत्मसात करू शकतो. या सगळ्या ज्ञानाला आपण आत्मसात करू शकतो. मग हे गुण कुठले कुठले आहेत? तर इथे वरील प्रस्तुत केलेल्या एक मिनिट हां. वरील ठिकाणी प्रस्तुत केलेल्या ज्ञानाच्या मार्गामधील साधनांचे विश्लेषण पुढील प्रमाणे करता येते. अमानित्व म्हणजे मनुष्याने कोणाकडून मान प्राप्त करण्यास उत्सुक असू नये. देहाशी तादात्म्य केल्यामुळे आपण इतरांकडून मान प्राप्त करण्यास अतिशय उत्सुक असतो. परंतु मी म्हणजे शरीर नाही हे जाणणाऱ्या परिपूर्ण ज्ञानी मनुष्याच्या दृष्टीने शरीराशी संबंधित मानापमान हा निरर्थक आहे. मनुष्याने या भौतिक फसवणुकीच्या मागे लागू नये. लोक आपल्या धर्मनिष्ठेबद्दल प्रसिद्ध होण्यास अतिशय उत्सुक असतात. म्हणून काही वेळा आढळते की लोक धर्मतत्वांचे ज्ञान नसतानाही तथाकथित धर्मामध्ये प्रवेश करतात. कारण सगळं सुपरफिशियल असतं हो. मग त्या देह या भावनेशी निगडीत आहे म्हणून त्या देहाला सगळं पाहिजे ना, की मला मोठं म्हणा, माझा माझा तो करा, माझा सगळं हे करा, मला कौतुक करा, माझा माझा स्वागत करा आणि माझा काय म्हणतो आपण त्याला माझा सत्कार करा. या सगळ्या गोष्टी कारण देहाशी निगडीत आहे ना तो जीव. आणि म्हणूनच ज्ञान नसतानाही कधी-कधी सुपरफिशियल आहे. फक्त दाखवण्यासाठी सगळ्या गोष्टी आहेत. पण परंतु मला तो मोठेपणा हवाय, मला तो कुठेतरी ती क्रेडिट हवंय सगळ्याचं. अशा प्रकारे मनुष्य त्या गोष्टीमध्ये असतो. आध्यात्मिक विज्ञानात मात्र आपली प्रगती किती झाली हे पाहण्याकरता काहीतरी कसोटी असणे आवश्यक आहे. या साधनांद्वारे मनुष्य स्वपरीक्षा करू शकतो. आणि म्हणून ह्या गुणांची इथे सांगितली अहिंसा, शांती म्हणजे मनुष्याने इतरांकडून होणारा अपमान सहन करण्यास शिकलं पाहिजे. आर्जवम म्हणजे मनुष्याने निष्कपट आणि इतर इतके प्रांजळ असावे की एखाद्या शत्रूलाही तो वास्तविक सत्य काय आहे हे सांगू शकेल. इतकी त्याच्यामध्ये प्युरिटी हवी, इतका पवित्रपणा हवा, इतका निष्कपट आणि प्रांजळ, इतकं ट्रान्सपरंट त्यांनी असावं की तो शत्रूलाही आपलं मन योग्य प्रकारे सांगू शकेल. इतकं ट्रान्सपरंट त्यांनी असावं, इतकं पारदर्शक त्यांनी असावं. आचार्योपासनम अर्थातच आध्यात्मिक. मग प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की हे ज्ञान मिळवायचंय कुठून? सोर्स कोण आहे? तर आध्यात्मिक गुरु, उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे ज्ञान मिळवायचंय. आचार्योपासनम अर्थात आध्यात्मिक गुरुचा स्वीकार करण्याबाबत सांगावयाचे तर प्रमाणित आध्यात्मिक गुरु स्वीकारणे अत्यावश्यक आहे. शौचम आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्याकरता शुची अत्यंत आवश्यक असते. शुचीचे आंतरिक आणि बाह्य असे 2 प्रकार आहेत. बाह्य शुची म्हणजे स्नान करणे म्हणजे काय स्वच्छता. शुची म्हणजे स्वच्छता. शुची म्हणजे आपण म्हणतो ना शुचिर्मादम की कशा प्रकारे स्वतःची बाह्य स्वच्छता म्हणजे अंघोळ करायची पण अंतर्गत काय? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. हरे नमः हरे नमः केवलम कलौ नास्ति एव गतिर अन्यथा. दुसरा कुठलाही मार्ग नाही. या मनाची स्वच्छता, मनाला शुद्ध करायचंय. चेतो दर्पण मार्जनम. या चेतना कुठली त्या आरशाला साफ करायचंय, पुसायची ती धूळ कुठल्या ह्यानी स्वच्छ करायचंय तर नामस्मरणाने. आणि म्हणूनच या महामंत्राचा जप केला तर ती आंतरिक शुद्धी निश्चितच शक्य आहे. या पद्धतीमुळे मनावर साठलेली पूर्व कर्मांची धूळही निघून जाते. स्थैर्य मनुष्याने आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी अत्यंत दृढनिश्चयी असावे. मिथ्या अहंकार तो मी बाजूला ठेवा. स्वतः देह आहोत हेच मानणे म्हणजे मिथ्या अहंकार. मनुष्याने जन्म, मृत्यू, जरा, व्याधी यापासून होणारे दुःख जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणूनच मग दुःखालयन अशाश्वतम मध्ये पुन्हा परतून यायचं नसेल तर या गोष्टींना जाणून तसं आचरणात आणणं किती आवश्यक आहे.
असक्तीर नाभिष्वंगम, नाभिष्वंग. पुत्रदार गृही दिशू म्हणजे पुत्र पत्नी घर द्रव्याधिकांविषयी अनासक्ती होय. यावरून असे समजू नये की मनुष्याला त्यांच्याविषयी भावना प्रेम असू नये. हे सर्व आपले स्वाभाविक प्रीतीचे विषय आहेत, परंतु ते आध्यात्मिक प्रगतीसाठी अनुकूल नसतील तेव्हा मनुष्याने त्याच्यावर आसक्त असू नये. प्रभुपादांनी काय केलं? प्रभुपादांनी संन्यास कधी घेतला? प्रभुपादांना नव्हता हो. दुर्दैवाने प्रभुपादांच्या फॅमिलीला, त्यांच्या कुटुंबाने कधीच त्यांना समजून घेतलं नाही. मग त्यांचे आई वडील, त्यांचं त्यांचं लहानपण मात्र सगळं त्याच माध्यमातून गेलंय आणि लहानपणी 5 वर्षाचे असतानाच त्यांच्यावर ते संस्कार झालेले आहेत कृष्ण भावनेचे आणि ती भावना मनामध्ये जोपासली गेली होती. पण पुढे जाऊन दुर्दैवाने त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलांकडून त्यांना तितकं सहकार्य मिळालं नाही. आणि पत्नीने तर जे त्यांनी भगवद्गीतेचे सगळे मॅन्युस्क्रिप्ट लिहिलेले होते, सगळं लिहून काढलेलं होतं हाताने, त्या सगळ्या विकून त्यांनी, कारण अशी परिस्थिती आली प्रभुपादांवर. त्यांचा बिझनेस होता चांगला, पण त्यांची परिस्थिती अशी आली, एकेकाळी बिझनेस सगळा कोलॅप्स झाला आणि मग त्यांना अगदी खायची भ्रांत पडली. तेव्हा त्यांच्या पत्नीने त्यांचे लिहिलेले गीतेचे सगळे पेपर्स होते ते जाऊन रद्दीमध्ये विकले आणि त्याच्यापासून चहा आणि बिस्किटं खरेदी केली. इतक्या थराचे विचार होते त्यांच्या पत्नीचे. दुर्दैवाने त्यांना ते सहकार्य मिळालं नाही आणि म्हणूनच मग काय करायला लागलं त्यांना? मग त्यांनी पत्नीला विचारलं, की "मग तुला तुला मी हवाय का हा चहा हवाय? तुला टी हवाय का मी हवंय?" आणि म्हणूनच मग तिथे पत्नीने उत्तर दिलं, "मला टी हवाय." पत्नीने भले ते मस्तीमध्ये मस्ती काय म्हणतो ना, मजेच्या ह्याच्यात दिलं असेल किंवा चेष्टेच्या ह्याच्यात दिलं असेल, पण ते प्रभुपादांनी त्या गोष्टीला जाणून घेतलं आणि मग त्यांनी संन्यास घेतलेला आहे. आणि म्हणून मग त्यांनी घरदाराचा त्याग केला आणि म्हणून इथे दिलेलं आहे, की ते जर आध्यात्मिक प्रगतीसाठी अनुकूल नसतील, मग बऱ्याच वेळेला आपण जेव्हा त्या प्रगती पथावरती असतो, काही ठराविक आपली कर्तव्य पार पडलेली आहेत आणि आपल्याला त्या आध्यात्मिक गोष्टींमध्ये प्रगती करायची आहे, पण आपल्याला तितकं मिळत नाहीये, तितकं अनुकूल वातावरण मिळत नाही, तेव्हा हा विचार कदाचित केला जातो. पण तेही सगळ्या गोष्टींना काय म्हणतात ना, तेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार करून, सारासार विचार करून या गोष्टी केल्या जातात. घर सुखी बनवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे कृष्ण भावना होय. जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित असेल, तर तो आपले घर सुखी बनवू शकतो. कारण कृष्ण भावनेचा मार्ग हा अत्यंत सुगम आहे. मग या मंत्राविषयी आपण अजून जाणतो आणि मग त्या मंत्रच्या साधनेतून आपण त्या गोष्टी तडीस नेऊ शकतो आणि म्हणूनच मग नामस्मरणाला यज्ञ, जपानाम यज्ञोस्मितीचं हा कलियुगाचा यज्ञ हा कुठला आहे तर नामस्मरण आहे. जप हा कलियुगाचा यज्ञ आहे. जसं सत्ययुगाचा ध्यान यज्ञ होता, जसं त्रेतायुगामध्ये पूजा अर्चा, जसं यज्ञ याग केले जायचे तो त्या काळचा यज्ञ होता. द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चना केल्या जायचे तो त्या काळचा मंत्र, त्या काळाचा मंत्र होता. ते जे द्वापार त्या युगाचा तो मंत्र होता. तसं कलियुगाचा मंत्र काय तर कलियुगाचा यज्ञ काय होता तर तो जप हा यज्ञ आहे आणि नामस्मरण हा यज्ञ आहे. आणि म्हणून नामस्मरण केल्याने निश्चितच ते प्राप्त होऊ शकेल. कृष्ण भावना भावित कुटुंब असावं. म्हणून म्हणून गृहस्थाश्रमाला सुद्धा इस्कॉन कुठेतरी काय म्हणतात ना पुढावा देतं. म्हणजे काय म्हणतात त्याला, की त्याला प्रोत्साहन देतं आणि म्हणूनच अशा प्रकारे गृहस्थाश्रमामध्ये येऊन सुद्धा कृष्ण भावना भावित मुलांना जन्म घालू शकतो. मग फक्त मैथून, फक्त त्याचं ध्येय तेवढंच नसावं आणि तितकंच फक्त भोगण्याचं तिथे कुठल्याही प्रकारचं उद्दिष्ट नसावं, तर तिथे अशा प्रकारे ही भावना असावी आणि ही भावना जोपासली गेली पाहिजे. मग या सगळ्या ज्ञानाचा आत्मसाक्षात्काराविषयी सांगावयाचं तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले, की भक्तियोग हे विशेष करून व्यवहार्य आहे. भक्तियोगाचा टप्पा, विनम्रता आणि मग कशा प्रकारे अनेक गुणांविषयी, या सगळ्या गुणांविषयी, नम्रता, या सगळ्या गुणांविषयी इथे दिलेलं आहे. मला वाटतं आपण इथे आज थांबूया. 5:45 झालेत. तुम्हाला तो क्लासही असेल. आधी आपण काही चर्चा केली म्हणून. तर मुग्धा माताजींचा पण तुम्हाला क्लास असेल. 12 श्लोक झालेत, 35 आहे त्याच्यात, पण आपण करू. पुढच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं पूर्ण होईल. त्यामुळे आता आपण बराच महत्वाचा टप्पा गाठलाय. सगळाच अध्याय तितकाच महत्वाचा आहे. खूप सुंदर अशा संज्ञांना आपण जातोय. खूप सुंदर अशा आपण त्या गोष्टींना जाणण्याचा प्रयत्न करतोय. भगवंतांनी खूप सुंदर प्रकारे त्याचं वर्णन आणि आपल्याला ते ज्ञान इतक्या सुंदर प्रकारे सांगितलेलं आहे प्रत्येक श्लोकांमधून आणि प्रभुपादांनी त्याचं तात्पर्य जे अनुवाद केलेला आहे,
अत्यंत सुलभ शब्दामध्ये आहे. त्यामुळे ज्या वेळेला हा अध्याय होतो, जो अध्याय होतो तो वाचण्याचा प्रयत्न करा, की जेणेकरून ते तुम्ही आत्मसात पूर्णपणे करू शकाल आणि तुमच्या डोक्यामध्ये त्या मग 13वा अध्याय म्हणजे ज्ञानयोग काय आहे? मग हे पूर्णपणे त्या संज्ञा आणि पूर्णपणे ते कॉन्सेप्ट काय आहे? क्षेत्रज्ञ काय आहे? मग कशाप्रकारे ते शरीराशी जोडलेलं आणि ती संज्ञा 24 तत्व या सगळ्या गोष्टींना जाणणं हे महत्वाचं आहे. त्या संज्ञा नीटपणे समजून घेणं हे महत्वाचं आहे. आपण इथे थांबूया. मी शेअरिंग थांबवते आणि पुढच्या याच्या आधी मी निश्चित त्या कथेने सुरुवात करते. तर 2 कथा मी निश्चित सांगेन, पण उद्या सांगेन. 5:45 ऑलरेडी झालेले आहेत. तर कुणाला काही मी रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही विचारायचं असेल तर कृपया